काय बोललीस तू? मी दहंडीच्या प्रॅक्टिसला नको जाऊ. काय संबंध? तुला जो वेळ पाहिजे तो मी देतोय ना तुला. अगं वर्षात तुम्ही एकदा येतो हा सण आणि तू बोलते नको जाऊ. तुम्ही काय समजता आमच्या गोविंदाच्या प्रॅक्टिसला? तू जाते ना डान्सच्या प्रॅक्टिसला, तसंच आमची प्रॅक्टिस असते. आमच्या प्रॅक्टिसला पण तेवढीच मेहनत घेतली जाते तेवढी तुम्ही तुमच्या डान्सला घेतात. अगं सकाळी 7 वाजता उठतो मी, 8 वाजता ऑफिसला जातो आणि नंतर 6 वाजता घरी येतो आणि घरी आल्यानंतर 2 तास मिळतात मला. तिथे प्रॅक्टिसला नको जाऊ बोलते तू. वेळ लागलाय आम्हाला. बघ मला कळते तुला माझी काळजी वाटत असेल, सगळं ठीक आहे. तुझ्याशी कोणती प्रॉब्लेम असेल तर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते ना, तशीच आम्ही लोक एकमेकांसाठी तिकडे आधार म्हणून उभे राहतो. तुला माहितीये गल्लीत माझी किती इज्जत करतात. जेवढे तू महिन्याभरातून कॉल नसेल ना करत तेवढे ते दिवसाला कॉल करतात की बाबा प्रॅक्टिसला आहे प्रॅक्टिसला. मी गेलो ना तिकडे तेव्हा प्रॅक्टिस होते. तुला माहितीये जी काय आम्ही मेहनत करतो ना 7 दिवस 15 दिवस ती फक्त एका दिवसासाठी. गोपाळकाला जो दिवस फक्त आमचा असतो. बघ मला माहितीये तू आता बोलत असशील की आता गोविंद आहे, मग नंतर गणपती आहे, मग नंतर नवरात्री आहे. अगं पण हे आपलेच सण आहेत ना, आपण हे एकत्र पण एन्जॉय करू शकतो. बघ आता माझी प्रॅक्टिस असणार इथे 8 वाजता, तर तू मला प्रॅक्टिसच्या अर्ध्या तास आधी भेटू शकते. तिथे आपण अर्ध्या तास बोलूया शांतपणे. मला माहितीये आपल्याला तेवढा टाइम नाही स्पेंड करता येणार, पण जेवढा टाइम असेल आपण क्वालिटी टाइम स्पेंड करूया ना. चल मी आता तुला घरी सोडतो आणि नंतर मी प्रॅक्टिसला येतो. घरी गेल्यानंतर मी तुला पहिले मेसेज करेल, ठीक आहे? चला तर हस.